जय जय काँग्रेस, जय वेळमा भोजू दादा, जय जय वेळमा भोजू दादा. केंजाट आदिवासी दादाली नेंड बगतारी बा समाज सरी भूले मासेर बनता नावा जाती नावा समाज इंजेर नडी दोच मुने वासेर मनतो खानापूर नियोजक वर्गम नगा तन्व झेंडा लावी केशर मनतो नेन मा समाज नगा एमएलए एमपी मंत्री आयवल वेल्ले गरज मंत दादाली इतको या मंतगा इर्सी मराठ उंदी आयवल गरज मंता मावा यक्की तोहवाल गरज मंता अदेलासी मराठ समधी उंदी आसी मीरे मासी मावर आदिवासी डुवाल समाज सेवक उद्यमकारुडू वेडमा भोजू पटेल दादान जास्तीत जास्त मेजॉरिटी मराठू मयूसी काट आणि मा समाज ना यक्की तो काट. जय आदिवासी, जय काँग्रेस, जय वेडमा भोजू पटेल दादा. आशीर्वाद देसी कट मयूसी ने
TRS